पुणे जिल्ह्याला। PM ओनली दोस्ती ग्रुप फेमस झाला साऱ्या पुणे जिल्ह्याला। आमच्या भाईचं आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। राजूर नंबर 2 गावाची मुक्ताई देवीचा आशीर्वाद त्याला। आई हौसाबाई मुंडेंचा मोलाचा साथ आहे प्रवीणला। स्वर्गीय दादा भाऊ मुंडेंचा बाबांचं नाव लय रोशन केला। साधा पाठीशी आशीर्वाद आहे लाडक्या बाबाचा गो भाईला। आमच्या भाईचं आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। दिसाया हँडसम क्यूट स्माइल दादाची हाय लय भारी। त्याच्या चांगल्या कार्यामुळे त्यांना ओळखते दुनिया सारी। अतुल केदारी मित्र भारी आहे दादाच्या गोसंगतीला। संतोष जाधव मंचरवाला जीवा भावाचा मित्र जोडीला। आमच्या भाईचं आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। प्रवीण भालचीन अंबोलीवाला आहे दादाचा लाडका मैत्र। अतुल वरे ओंकार मोहिते सदा पाठीशी ते निरंतर। निलेश मोडक भरत डोलस मित्र देती जीव दादाच्या जीवाला। निलेश मोडक भरत डोलस मित्र देती जीव दादाच्या जीवाला। आमच्या भाईचं आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। PM ओनली दोस्ती ग्रुप फेमस झाला साऱ्या पुणे जिल्ह्याला। PM ओनली दोस्ती ग्रुप फेमस झाला साऱ्या पुणे जिल्ह्याला। आमच्या भाईचं आमच्या प्रवीण मुंडेचं नाव गाजतंय राजूर नंबर 2 गावाला। आमच्या प्रवीण भाईचं नाव गाजतंय जुन्नर तालुक्याला। आमच्या प्रवीण